मोठ्या प्रतीक्षेनंतर आता ही हिरवळ दिसत आहे. ही जी हिरवळ आहे ही आमच्या डोंगराची आहे. ही आमची नाही, ही आपली आहे. ही निसर्गाची आहे, ही निसर्गाची किमया आहे. हे जे ओढ्यातलं, ज्याला इंग्रजीमध्ये ब्रूक म्हणतात, हे ओढं खळखळ वाहत आहे. खळखळपणाचा जरी आवाज येत नसला तरी 10-12 वर्षापूर्वी अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळायचं ते आज पाहायला मिळत आहे. कित्येक वर्षापासून अशा प्रकारचा नयनरम्य देखावा पाहण्यासाठी डोळे असे असुसलेले असायचे. पण या ऑक्टोबरमध्ये आज दिवाळी आहे आणि दिवाळीच्या दिवशी हा देखावा पाहत आहोत. हा देखावा कुठे कोणत्या म्हैसमाळचा नाही, कोणत्या मसुरीचा नाही किंवा शिमला मनालीचा नाही, तर हा देखावा आहे शेतातला, माणसाच्या शेतातला आहे. हा माणूस म्हणजे आपणच आहोत. आपण म्हणजे मीच म्हणजे कोण, तर मी म्हणजे आपण म्हणजे मी. हा मी वगैरे नाही, ही देवाने दिलेली देणगी आहे. आपण स्टंबल होतो, फंबल होतो, मंबल होतो, असं डोरोथी रिचर्डसनने म्हटलेलं आहे की आपण बोलताना आपल्याकडे जसं आपण युद्धाला जेव्हा जात असतो त्यावेळेला आपल्याकडे जर आर्मर नसेल, आर्म आणि ॲम्युनेशन नसेल, शस्त्रसाठा नसेल, तर आपण युद्धामध्ये हारणं ची तयारी करून जात असतो. जरी तयारी न करता केलेलं हे असं असतं. तसंच भाषणाचं आहे असं ती म्हणते. त्या महान लेखिका आहेत, त्यामुळे त्या मोठमोठे लोक ज्यांच्यावर इतिहासकाराला इतिहास लिहावा लागला, कारण ते महान झाले. त्यांच्या जीवनातले सुरुवातीचे प्रसंग त्यांनी वर्णन केलेले आहेत. त्या सांगतात की अशा वेळेला असं त्यांच्याकडून झालं, म्हणजे नेमकं काय झालं याबद्दल मला बोलावं लागेल.